अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा। भजन कलावंतांनी आपलं भवन उभारण्याचा निर्णय घ्यावा, यासाठी आवश्यक प्रस्ताव माझ्याकडे द्यावा। मी सर्वतोपरी प्रयत्न करीन, हे भवन नाविन्यपूर्ण योजनेतून उभं करू, असा शब्द आमदार नितेश राणेंनी यावेळी बोलताना दिलाय। आरे देवगड येथील प्रसिद्ध भजन सम्राट चंद्रकांत कदम यांच्या स्मारकाच्या ठिकाणी सौरदीप लावण्यात आले। याचा शुभारंभ आमदार नितेश राणेंच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला। आज हजारोच्या पटीमध्ये जे कुटुंब या ठिकाणी जमतायत त्यांना चांगले हरिनामामध्ये शक्ती द्या, ताकद द्या, त्यांच्या कर्तव्यामध्ये यश प्राप्त करून देऊन आमदार साहेबांच्या उद्घाटन करत आहोत। त्यांच्याही कर्तव्यामध्ये चांगल्या पद्धतीने त्यांना यश प्राप्त देऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे, भविष्यामध्ये पालकमंत्री म्हणून या ठिकाणी ते यावेत अशी अपेक्षा मी सर्व आणि सदैव उभे राहतो। गणपती बाप्पा कुंडलिका वरदे, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया। भजन कलावंत विजय परब यांनी श्रीफळ वाढून शुभारंभ केला। यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष किंजवडेकर, भाजपचे जिल्हा सरचिटणीस संदीप साटम, गणेश जगन्नाथ कदम, बुवा भगवान लोकरे, बुवा अमित तानवडे उपस्थित होते। यावेळी भजन कलावंतांना पेन्शन मिळवण्यासाठी आपण प्रयत्नशील असून या प्रकरणी पूर्णपणे प्रकरण सादर करावीत, असा सल्लाही त्यांनी दिला। आपल्या जिल्ह्यातून आलेल्या त्यांना राहण्यासाठी आणि आता आपल्यासारख्या ज्येष्ठ आहे पुढच्या पिढीपर्यंत हे सगळं कला पोहोचवण्यासाठी एक तुम्ही मागणी तुमच्या संस्थेच्या माध्यमातून करा। आता हे पण कलाकार मानधनामध्ये गेले, हे त्या पद्धतीची काळजी सरकारकडे मागणी करा ना। पण एक जिल्ह्यामध्ये एक वारसाठी एक भवन आपण असं उभं करू। आम्ही नाविन्यपूर्ण योजना अंतर्गत आपण पैसे देऊ, तुम्ही जागेची मागणी तरी करा। काय होतं, तुम्ही सगळे असे विस्कळीत आहे, आपण एक जागी बघा ना कुठे भेटत नाही असं, कुठेतरी तुम्हाला जशी पाहिजे ना एक सेंटर प्लेस कुठेतरी शोधा, सरकारकडे मागणी करा, मी बाकी प्रोसिजर करून देतो। जे राज्यात झालं नाही ते सिंधुदुर्गात होऊन दे ना एक। महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त कोकण कलाभूषण सुप्रसिद्ध भजनकार चंद्रकांत कदम उर्फ गुरुदास यांनी लोककलेतील डबलबारी भजनाला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली। त्यांच्या स्मृतींचं कायमस्वरूपी जतन करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील त्यांचे शिष्य तसेच गुरुदास परिवारातील सदस्यांनी आरे फाटा इथं त्यांचं स्मारक उभारलंय। आता या स्मारकाला ओसरगाव कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र समाजसेवक गणेश जगन्नाथ कदम, बुवा अमित तानवडे यांच्या सौजन्याने तसेच बुवा गोपीनाथ बागवे, बुवा भगवान लोकरे, बुवा रामदास कासले, बुवा श्रीधर मुणगेकर, बुवा विजय परब, बुवा लक्ष्मण गुरव, बुवा भालचंद्र केळुसकर, बुवा प्रमोद हरियाण, बुवा गणेश पांचाळ, बुवा प्रमोद थोरी, बुवा प्रकाश पारकर, बुवा संतोष कानडे यांच्या सहयोगानं या स्मारकाला विविध प्रकारच्या 10 सौरदीप लावून रात्रीच्या वेळी हे स्मारक प्रकाशमान करण्यात येणार आहे। राज्यात आणि देशामध्ये असलेलं भजनी एकमेव स्मारक हे आमच्या देवगडच्या आरे फाट्यावर आहे आणि आज समाजसेवक जगन्नाथ कदम आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने एकत्र येऊन इथे सौर दीप देण्याचा स्तुत्य उपक्रम त्यांनी इथे राबवला आणि त्याचा शुभारंभ भजनी क्षेत्रामध्ये असलेले ज्येष्ठ मंडळी असतील, तज्ज्ञ मंडळी असतील आणि माझ्या माध्यमातून त्याची सुरुवात झाली, उद्घाटन झालं आणि त्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी, कारण अशा पद्धतीचे समाजकार्य करणारे जे लोक आहेत ते समाजामध्ये परिवर्तन आणणारे लोक आहेत, त्यांच्या मागे राहावं, त्यांना ताकद द्यावी, हे संस्कार सन्मान्य राणे साहेबांनी आम्हाला दिले असल्यामुळे आम्ही सगळेजण भारतीय जनता पक्ष व राजकारणाच्या पलीकडे येऊ गणेश कदमनी केलेल्या उपक्रमाला पाठिंबा आणि ताकद आलेलो आहे। खरं म्हणजे आमचे गुरुदास म्हणजे कैलासवासी चंद्रकांत कदमबुवा हे भजनातले महामेरू आहेत। कारण त्यांनी भजन कशा प्रकारे सध्याच्या परिस्थितीमध्ये चालावं आणि ते उजाळामध्ये यावं
ही जर कला कोणी दिली असेल तर ती कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा, परशुराम पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा, कोपकर बुवा, आमचे चिंतामणी पांचाळ बुवा अशा महान बुवांनी ही कला जोपासली होती. तेच आम्ही शिष्यगण सगळे हजारोच्या पटीमध्ये या कोकणामध्ये त्यांचे सर्व अनुयायी आहेत, शिष्य आहेत आणि हे आज या ठिकाणी ही कला जोपासत आहेत. आणि हे स्मारक महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये चंद्रकांत कदम यांचं स्मारक पहिलं झालं आणि ते स्मारक आज 5 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि या ठिकाणी आज सौर दीपक म्हणून या ठिकाणी गणेश कदम एक सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आणि अमित तानवडे यांनी हा सौर दीपक या ठिकाणी 10 लाईट वेगवेगळ्या दिलेल्या आहेत आणि संपूर्ण रात्रभर हे स्मारक एकदम तेजमय असं या ठिकाणी दिसेल. जो या ठिकाणी प्रवासी येईल किंवा पर्यटक येईल त्याला हे स्मारक कशा प्रकारे आहे हे या ठिकाणी दिसेल अशा प्रकारचं सौर दीपक या ठिकाणी दिलं. आणि आज नितेशजी राणेसाहेब आमदार हे या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी आले होते. स्मारकाच्या उद्घाटनाला पण ते आले होते आणि त्यांनी आज या ठिकाणी आम्हाला सर्व कलाकारांच्या वतीने भजनी बुवांच्या दशावतार असेल अन्न कला या सर्वांच्या वतीने त्यांची असं म्हणणं आहे की एखादं सांस्कृतिक भवन कलाकारांचं या सिंधुदुर्गामध्ये झालं पाहिजे. कारण पत्रकार भवन एक उत्कृष्ट असं महाराष्ट्रामध्ये पहिलं या सिंधुदुर्गात झालेलं आहे. तशाच प्रकारे भजनी कलाकारांचं किंवा संपूर्ण ज्या कला आहेत त्या कलाकारांचं एखादं सांस्कृतिक भवन या सिंधुदुर्गामध्ये व्हावं अशी अपेक्षा आमदारांनी व्यक्त केली आणि त्याच्यासाठी आम्ही लवकरात लवकर त्याचा पाठपुरावा करून तो प्रस्ताव त्यांच्याकडे देऊन आम्ही ते या ठिकाणी सांस्कृतिक भवन उभं करण्यासाठी सुद्धा सगळे आम्ही एका मताने सगळे कलाकार एकत्र येऊन हे आमचा स्वाभिमान आहे. कारण स्मारक एखादं होणं म्हणजे आमच्या कलाकारांसाठी खूप अस्मितेची गोष्ट आहे आणि ते निश्चितच होईल याची अपेक्षाही आमदार साहेबांकडे आम्ही करतो आणि त्यांनी या ठिकाणी दिलेल्या वचनाबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. माझ्या संपूर्ण कोकणातून मुंबईपासून आलेल्या सर्व भजनीबुवांचे या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. पुन्हा एकदा गुरुदासांच्या चरणी सर्वांना नतमस्तक होऊन आपण सर्वांनी चांगल्या प्रकारची भजनं करून महाराष्ट्राचा झेंडा, भजनी क्षेत्राचा झेंडा आणि कोकणाचा झेंडा आपण अविरत तेवत ठेवा अशी अपेक्षा करतो आणि इथे थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.